मग आता आपण स्टेम सेल्स म्हणजेच मूलपेशी म्हणजे काय हे बघू. दीज आर द स्पेशल टाइप्स ऑफ सेल्स प्रेझेंट इन द बॉडी ऑफ मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. दीज सेल्स गिव राइज टू ऑल अदर टाइप्स ऑफ द सेल्स प्रेझेंट इन द बॉडी ऑफ मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. सिमिलरली दीज सेल्स प्ले अन इम्पॉर्टंट रोल इन वुंड हिलिंग. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये स्पेशल टाईप्सचे सेल्स असतात, त्या सेल स्वतःपासून सगळ्या प्रकारच्या सेल्सला जन्म देत असतात, त्यांच्यापासून आपल्या शरीरातल्या सगळ्या प्रकारच्या सेल्स तयार झालेल्या असतात. आणि तसंच यांचा आपल्या शरीरामध्ये जखम भरण्यासाठी, वुंड हिलिंग म्हणजे जखम भरण्यासाठी सुद्धा वापर केला जातो. आणि अशा सेल्सलाच आपण स्टेम सेल्स म्हणणार आहे. बहुपेशीय सजीवांच्या शरीरात असलेल्या या विशिष्ट अशा पेशी आहेत. या पेशी बहुपेशीय सजीवांच्या शरीरात इतर सर्व प्रकारच्या पेशींना जन्म देतात. तसेच आपल्याला जखम झाल्यास ती भरून काढण्यात देखील या पेशींचा महत्त्वपूर्ण वाटा असतो. मग ह्या पेशींपासूनच सगळ्या प्रकारच्या पेशी ह्या तयार झालेल्या असतात, म्हणूनच यांना मग आपण स्टेम सेल्स म्हणजेच मूलपेशीसुद्धा म्हणतो. वी हॅव स्टडीड द स्टेम सेल्स ऑफ प्लांट्स इन प्रिवियस क्लास, नाव वी शॅल स्टडी द स्टेम सेल्स इन ॲनिमल, पर्टिक्युलरली इन ह्युमन बिंग्स. मग आता मागच्या वर्गात आपण बघितलेलं आहे की स्टेम सेल्स म्हणजे काय, आणि परत प्लांट्समधल्या स्टेम सेल्स बघितलेल्या. मग आता आपण स्पेशली माणसांमधल्या स्टेम सेल्स ज्या असतात मानवातल्या, त्यांचा अभ्यास करू. न्यू ऑर्गॅनिझम इज फॉर्म्ड फ्रॉम द झायगोट दॅट इज फॉर्म्ड बाय युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट. म्हणजे मेल आणि फिमेल गॅमेटचे युनियननंतर एक झायगोट तयार होत असतं. ॲट द अर्लिएस्ट स्टेज ऑफ डेव्हलपमेंट ऑर्गॅनिझम इज इन द फॉर्म ऑफ मास ऑफ सेल. सुरुवातीच्या काळाला फक्त एक मांसाचा जो गोळा असतो त्या स्वरूपात ते असतं झायगोट. ऑल दिस सेल इन द मास आर ऑलमोस्ट अलाईक. आणि त्या सुरुवातीच्या काळातला जो मास जो असतो, म्हणजे जो गोळा असतो, जो सेलचा मास असतो, त्याच्यातल्या सगळ्या सेल्स ह्या सारख्याच दिसतात. अँड दोज सेल्स आर कॉल्ड ॲज द स्टेम सेल्स. आणि त्या सेल्सला मग आपण स्टेम सेल म्हणून ओळखतो. स्त्रीयुग्मक व पुयुग्मक यांचे मिलन झाल्यानंतर जे युग्मनज बनते त्यापासून पुढील सजीव बनतो. वाढीच्या अगदी सुरुवातीच्या काळात तो पेशींचा एक गोळा असतो आणि त्यातील सर्व पेशी जवळपास एकसारख्या असतात, आणि या पेशींनाच मग मूलपेशी असं म्हटलं जातं. ड्युरिंग फर्दर डेव्हलपमेंट म्हणजे सुरुवातीच्या काळात एक पेशींचा गोळा, एक मास ऑफ सेल्स असतं. त्यानंतर फर्दर डेव्हलपमेंटमध्ये दिस सेल्स फॉर्म एनी टाईप ऑफ सेल, डिफरंट टाईप्स ऑफ टिश्यूज अँड परफॉर्म डिफरंट फंक्शन्स इन द बॉडी. म्हणजे सुरुवातीच्या काळात ह्या सगळ्या सेल्स सारख्याच असतात, त्यानंतर ह्या स्टेम सेल्स पुढे डिवाईड होतात, त्यांच्यापासून वेगवेगळ्या टाईपच्या सेल्स होतात, त्यानंतर वेगवेगळ्या सेल्सपासून वेगवेगळे टिश्यू तयार होतात, आणि त्यानंतर ते आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळे कामं करतात. दिस इज अ डिफरन्सिएशन ऑफ स्टेम सेल्स. याला स्टेम सेल्सचं डिफरन्सिएशन असं म्हणतात. पुढे याच पेशी शरीरातील कोणत्याही पेशींची वेगवेगळ्या ऊतींची निर्मिती करतात व विविध कामे करू लागतात. यालाच मूल पेशींचे विभेदन असे म्हणतात. ड्युरिंग फर्दर डेव्हलपमेंट दीज सेल्स फॉर्म एनी टाईप ऑफ सेल्स, डिफरंट टाईप्स ऑफ टिश्यूज अँड परफॉर्म डिफरंट फंक्शन्स इन द बॉडी. दिस इज द डिफरन्सिएशन ऑफ स्टेम सेल्स. म्हणजेच काय की सुरुवातीला सारख्या असणाऱ्या स्टेम सेल्स नंतर वेगवेगळ्या प्रकारे डिवाईड होतात, आणि यालाच आपण स्टेम सेल्सचं डिफरन्सिएशन म्हणणार आहे. However, once the tissues are formed, the cells in those tissues at the most can form the same type of cells only. म्हणजे एकदाचा का टिश्यू तयार झाला की त्यानंतर त्यामधल्या सेल्स ह्या फक्त स्वतःसारख्या सेल्स तयार करू शकतात, दुसऱ्या प्रकारच्या सेल्स काही त्या तयार करू शकत नाही. म्हणजे स्टेम सेल्ससारखी ॲबिलिटी त्यांच्यामध्ये राहत नाही. दिस इज द केस इन इच पार्ट ऑफ द बॉडी. आणि हीच जी गोष्ट आहे ती प्रत्येक ठिकाणी आपल्या शरीरामध्ये चालते. However, stem cells are present for longer duration in some parts of the body. असं असलं तरी शरीराच्या काही भागांमध्ये स्टेम सेल्सच्या खूप काळापर्यंत जिवंत असतात. एकदा की ऊती तयार झाल्या की त्यातील पेशी फार तर स्वतःसारख्या इतर पेशी तयार करू शकतात, आणि शरीरातल्या सर्व भागात हीच स्थिती असते. पण काही ठिकाणी या मूलपेशी बऱ्याच काळापर्यंत राहतात. स्टेम सेल्स आर प्रेझेंट इन द अम्बिलिकल कॉर्ड म्हणजे जी नाळ असते तिच्यामध्ये असतात. बाय विच फिटस इज जॉईंट टू द युटेरस ऑफ द मदर. ज्याच्या मदतीने गर्भ हा गर्भाशयातला आईच्या गर्भाशयात नाळेने जोडलेला असतो. स्टेम सेल्स आर ऑल्सो प्रेझेंट इन द ब्लास्टोसिस स्टेज ऑफ एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट. म्हणजे एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट म्हणजे जेव्हा बाळाची वाढ होत असते तेव्हा जी ब्लास्टोसिस नावाची जी स्टेज असते त्यावेळीसुद्धा स्टेम सेल्स ह्या प्रेझेंट असतात. स्टेम सेल्स आर प्रेझेंट इन रेड बोन मॅरो अँड ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू ऑफ द अडल्ट ह्युमन बिंग.
म्हणजे माणूस मोठा झाल्यानंतर, अडल्ट झाल्यानंतर, प्रौढ झाल्यानंतरसुद्धा आपल्या बॉडीमध्ये रेड बोन मॅरोमध्ये आणि ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये ह्या स्टेम सेल्स प्रेझेंट असतात. इट हॅज बिकम पॉसिबल टू प्रोड्यूस डिफरंट टाईप्स ऑफ टिश्यूज अँड डिजनरेट एनी पार्ट ऑफ द ऑर्गन विथ द हेल्प ऑफ स्टेम सेल्स. त्यामुळेच आता आपल्या शरीरामध्ये स्टेम सेल्सच्या मदतीने वेगवेगळ्या टाईप्सच्या टिश्यूज आणि तयार करणं आणि एखादा पार्ट डिजनरेट करणं सोपं झालेलं आहे. आईच्या गर्भाशयात गर्भ ज्या नाळेने जोडलेला असतो त्या नाळेत मूलपेशी असतात. भ्रूणाच्या कुरकपुटी म्हणजेच ब्लास्टोसिस्ट अवस्थेतही मूलपेशी असतात. पूर्ण वाढ झालेल्या सजीवांच्या शरीरात रक्त अस्थिमज्जा म्हणजे रेड बोन मॅरो, मेदूती म्हणजे ॲडिपोज टिश्यू व रक्त यात मूलपेशी असतात. या मूलपेशींचा वापर करून ते वेगवेगळ्या ऊती तयार करणे तसेच एखाद्या अवयवाचा ऱ्हास पावलेला भाग पुन्हा निर्माण करणे आता आपल्याला शक्य झालेलं आहे. म्हणजे आपल्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे टिश्यूजसुद्धा आपल्याला परत तयार करता येतात आणि एखादा बॉडीचा पार्ट जर डॅमेज झालेला असेल तर तोसुद्धा आपल्याला परत तयार करता येतो. मग आता बघूया स्टेम सेल प्रिझर्वेशन कसं केलं जातं, म्हणजे मूलपेशींचं जतन कशा पद्धतीने केलं जातं. फॉर द पर्पज ऑफ प्रिझर्वेशन स्टेम सेल सॅम्पल्स आर केअरफुली कलेक्टेड फ्रॉम द सोर्स लाईक कॉर्ड ब्लड, रेड बोन मॅरो ऑर इम्ब्रियो म्हणजेच ब्लास्टोसिस्ट अँड केप्ट इन स्मॉल स्टराईल व्हायल्स. मूलपेशींचे जतन करण्यासाठी नाळेतील रक्त, रक्त अस्थिमज्जा किंवा कोरकपुटीतील भ्रूणपेशी यांचे नमुने काळजीपूर्वक गोळा करून त्यांना जंतुविरहित अशा छोट्या छोट्या कुप्यांमध्ये ठेवलं जातं. या कुप्या -135 डिग्री सेल्सिअस ते -190 डिग्री सेल्सिअस इतक्या कमी तापमानात द्रवरूप नायट्रोजनमध्ये ठेवल्या जातात. म्हणजे काय केलं जातं, तर स्टेम सेल्स ह्या कलेक्ट कुठनं केल्या जातात, तर जे कॉर्ड ब्लड असतं नाळेचं रक्त जे असतं त्याच्यातनं किंवा आपल्या रेड बोन मॅरोमधनं किंवा मग एम्ब्रियोची जी ब्लास्टोसिस स्टेज असते याच्यातनं ते काळजीपूर्वक गोळा केल्या जातात आणि त्यानंतर -135 डिग्री सेल्सिअस ते -190 डिग्री सेल्सिअस ह्या दरम्यानच्या टेम्परेचरवरती ते लिक्विड नायट्रोजनमध्ये ठेवलं जातं आणि अशा पद्धतीने स्टेम सेल्स ह्या प्रिझर्व केल्या जातात.